उतरलोय. म्हटलं होतं गेल्या महिन्यात दिले तेव्हा गोकुळाष्टमी घेईन म्हणून. आज बघा, आज 25 तारीख, आज 25 तारीख आहे ना हो. आज 25 तारीख आहे. उद्या गोकुळाष्टमी आहे आणि परवा दहीहंडी फोडतले. तर गावात पोचलोय मी म्हटल्याप्रमाणे. तर आईचोनी मी पण धरणार. तर आता फळं बघतोय, फळं काय फळं वगैरे घेणार. जरा 2-4 फळं घेतोय. अकडे काही दिसत नाही, जरा खाली बाजार. हां, अकडे पुढे होते बघा. तर फळं घेतोय आणि नेहमीप्रमाणे दूध पिशवी घेणार. आणि आता एस टी, माझ्या नशिबात एस टी आहे. तर काल ओका ट्रेन पकडून येलो आहे मी वसईवरनं. मस्तपैकी 8:15ला तर कणकवलीत पोचली होती. आणि कणकवलीवरनं माझा अक्कलकोटची एस टी भेटली. उतरलं आहे तरळ्यात. आता आपली नेहमीप्रमाणे एस टी माका भेटली आमची ओझरमची. तर लाईव्हचा एवढाच की कमिटमेंट जी होती मागच्यासारखी, मागे कसं आषाढी केलेलं आहे तसं आता गोकुळाष्टमी पण येलं आहे. तर त्याच्यानंतर पुढे गणपती घेऊचा जा जमल्यास. म्हणजे आता पकडणं, आता 2-4 दिवस राहणार नाही जाणार. आणि लाईव्ह येऊन सांगायचं म्हणजे काय की आता तुमका आता ह्या मी जेव्हा रिटर्न जाईन त्या 2-4 दिवसात तुमका ह्यो गोकुळाष्टमीचो म्हणजे ह्यो माझ्या प्रवासाचो म्हणा किंवा त्याच्याबरोबर गोकुळाष्टमी आणि दहीहंडी फोडायचो, दहीहंडी जो फोडणार आम्ही तो व्हिडिओ तुमका लवकरच बघूक मिळत. तर चला. आणि त्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे की तुम्ही म्हणशाल, मगाशी मी व्हिडिओत पण म्हटलं आहे की बऱ्याच बऱ्याच काळान मी म्हणत असतंय. तर आता दहीहंडीक पण मी जवळजवळ 30 वर्षानंतर येलो आहे. 94ची मी लास्ट दहीहंडी फोडलेलं आहे गावात. आणि आज बरोबर माका वाटतं आता 30 वर्ष होतली. आज 24 चालू आहे. तर हे एक माझ्यासाठी वेगळा. तर उद्या आणि परवा तर मी स्वतः पण जरा मन भरून मजा करतलो आहे. भजन वगैरे पण असता. तर तुमका लवकरच व्हिडिओ बघूक भेटलो. तर चला, तोपर्यंत काळजी घ्या. एव्हा कोकण आपलोच असा. बाय बाय.